स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलमध्ये। आज मी इथे तुम्हाला गोड आवळा सुपारी कशी करायची ते करून दाखवणार आहे। खूप सोपी आहे। तर आवळे इथे घेतलेले आहे आपण, त्याला आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, उकडून घ्यायचे आहे। जसं आपण मोमोज वगैरे करतो त्या प्रकारे पाणी उकळत ठेवलं आहे कढईमध्ये आणि वरतून ही चाळणी ठेवून दिलेली आहे। त्यावर एक प्लेट ठेवून द्यायची आहे झाकण आणि हे आवळे तुम्हाला उकळून घ्यायचे आहे। तसं नसेल करायचं तर मागची खारट आवळा सुपारी जी नमकीन आवळा सुपारी मी टाकलेली आहे त्यामध्ये मी कुकरच्या शिट्ट्या घेतल्या होत्या। तसं पण तुम्ही झटपट करायचं असेल तर करू शकता। आवळे आता इथे उकळून झालेले आहे व्यवस्थित आणि मागची जी खारी आवळा सुपारी आहे तिचा मसाला पण मी घरीच दाखवलेला आहे करायचा, एकदम छान, सर्वांना खूप आवडले आहे। खूप कमेंट्स आलेले आहे त्याच्यावर। ती तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये वरती आय बटन देते त्यावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी पाहू शकता। त्यानंतर आता आवळे इथे थोडेसे आपल्याला हाताला लागेल असे थंडे होऊ द्यायचे आहे। गरम आहे खूप आणि व्यवस्थित आवळे तुमचे शिजले गेले पाहिजे। तर आता याच्या ऑटोमॅटिक असे सुट्टे होऊन जातात, त्याच्या जसे ऑलरेडी त्याच्या फोड्या पडलेल्या असतात। ते गरम आहे खूप, त्याला आता असं त्यात मतलब सीड आपल्याला मध्ये जी बी असतं ते काढून घ्यायचं आहे आणि याच्या फोडी करून घ्यायचं आहे। सोपी पद्धत आहे। चमच्याने नुसतं प्रेस केलं आवळ्यावर की लगेच त्याच्या अशा फोडी वेगवेगळ्या होऊन जातात आणि त्यातली ही जी सीड आहे बी ती तुम्हाला बाजूला करून सगळ्या आवळ्यांच्या तुम्हाला इथे फोडी करून घ्यायची आहे। आणि याला अजून एक एक चीर पाडून तुम्हाला पातळ करायचं असेल काप तर तुम्ही पातळ काप पण करू शकता, पण मी असंच ठेवणार आहे। आणि सगळ्या प्रकारच्या सगळ्या आता अशा पद्धतीने सगळ्या बिया मी इथे आवळ्याच्या काढून घेणार आहे। थंड झाल्यावर पण तुम्ही ही प्रोसेस करू शकता, म्हणजे तुम्हाला हाताने पटपट हे मोकळं फोडी याच्या करून घेता येईल आणि बी बाजूला करता येईल। तर अशा पद्धतीने आता सगळ्या फोडी इथे मी करून घेतल्या आहेत। तुम्हाला जेवढे हवे असल्यास आवळे तेवढे तुम्ही करू शकता। मी इथे थोडी करून दाखवणार आहे, नंतर आम्ही परत दुसरे आवळ्यांचे प्रकार करणार आहे। यापूर्वी परत आवळ्याचा एक प्रकार टाकलेला आहे मी, तो तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता किंवा प्लेलिस्टवर तुम्ही सगळी आवळ्याच्या जे वाळवणीच्या उन्हाळ्याच्या लिस्ट दिली आहे त्या लिस्टमध्ये पण तुम्ही पाहू शकता। तर फोडी इथे झालेल्या आहेत, त्या एका बाउलमध्ये आपल्याला आता टाकून घ्यायच्या आहे सगळ्या ज्या आवळे आपण वाफवून घेतले होते, उकडून घेतले होते त्याच्या। आणि समप्रमाणात तुम्हाला साखर घ्यायची असेल तर समप्रमाणात तुम्ही साखर घेऊ शकता। मी समप्रमाणापेक्षा थोडी कमी घेणार आहे कारण आवळ्याची नॅचरल टेस्ट थोडी त्याला मला ठेवायची आहे। एकदम गोड मला आवडत नाही, ज्यांना गोड आवडत असेल त्यांनी समप्रमाणात साखर याच्यात टाकायची आहे। थोडी जास्त आवडत असल्यास जास्त पण तुम्ही टाकू शकता, पण थोडीशी अशी आवळ्याची तुरट चव लागते। ती गोड आणि तुरट चव मिक्स झाल्यानंतर ही सुपारी खूप छान लागते। याला जास्त हलवायचं नाही तर याचा काला होऊन जातो। त्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभर असंच, ॲटोमॅटिक त्याला पाणी सुटतं, बिलकुल हलवायचं नाही आहे तुम्ही। तसं 1-2 तासातच त्याला पाणी सुटून जातं, पण आपल्याला त्याला पूर्ण त्या पाकामध्ये मुरवायचं आहे। म्हणून याला तुम्ही एक दिवस रात्रभर किंवा एक दिवसभर तुम्ही रात्रभर झाकून ठेवू शकता। दुसऱ्या दिवशी मग तुम्ही पुढची प्रोसेस करू शकता। तर जसं मी तुम्हाला दाखवते आहे सगळं पाणी सुटलेलं आहे आता याला आणि पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे त्या आवळ्यांनी। थोडा वेळ मिक्स करून तुम्हाला ठेवायचं तर अजून ठेवू शकता। आता हे सगळं पाणी तुम्हाला इथे चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि चाळलेलं पाणी तुम्हाला फेकून द्यायचं नाही आहे, त्याचं तुम्ही शरबत म्हणून वापर करू शकता। व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे शेवटी। तर आता हे चाळणी घेऊन याचं सगळं पाणी आता हे मुरलेले आहे व्यवस्थित, आवळे साखर सगळी एकजीव झालेली आहे त्या आवळ्यामध्ये आणि याला आता चाळणीने मी इथे चाळून घेणार आहे। एकदम मस्त याचा फ्लेवर येतो आहे, वास येतो आहे आणि घरच्या घरी आवळा शरबत पण तुमचं बनवून जातं। एका रेसिपीमध्ये 2 रेसिपी या तुमच्या तयार होऊन जातात आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये भरून ठेवू शकता जे शरबत आहे ते, आणि मग तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा पाणी टाकून तुम्ही पिऊ शकता त्याच्यामध्ये। आणि जी साखर खाली थोडीशी राहिली शिल्लक आहे ती काढायची नाही आहे, ती नॅचरल तशीच राहू द्यायची आहे। आवळ्याच्या सुपारीला वाळल्यानंतर ती चिटकलेली दिसते, त्यामुळे साखर तुम्ही काढू नका, आहे तशीच ठेवून द्या। सगळं निथरल्यानंतर याचं पाणी तुम्हाला हे उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे। जर तुम्हाला थोडी ओलसर ठेवायची असेल तर तुम्ही तिला 1-2 दिवस वाळवायचं आहे। मी थोडं जास्त वाळवणार आहे कारण नंतर त्याला बुरशी लागत नाही मग, जसं आपण जी खारट आवळा सुपारी मी वाळवलेली होती त्याप्रमाणे। त्याचप्रमाणे आवळ्याचा खीस पण कसा करायचा तो पण मी रेसिपी टाकली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन माझ्या सगळ्या आवळ्याच्या रेसिपीज प्लेलिस्टवर बघू शकता जाऊन। आणि हे शरबत बनलेलं आहे तुमचं, याला बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि जसं वाटेल तेव्हा तुम्ही मग थोडं ग्लासमध्ये टाकून पाणी घालून पिऊ शकता। वाळल्यानंतर आवळा सुपारी अशी बनवून तयार होते, एकदम छान सुकलेली आहे। जरा पण याला असा ओलसरपणा राहिलेला नाही, त्याने बुरशी लागू शकते, त्यामुळे तुम्ही काळजी घ्यायची आहे। आणि साखर जी मी म्हणत होते तशी नॅचरल त्याला चिटकून गेलेली आहे, खूप छान टेस्ट लागते आहे।
तुरट पण आवळ्याची चव याच्यात राहिलेली आहे आणि गोड पण छान लागते आहे. ज्यांना गोड आवळा सुपारी आवडत असेल त्यांनी गोड बनवा, ज्यांना खारट आवडत असेल त्यांनी खारट बनवा, ज्यांना खीस आवडत असेल त्यांनी खीस बनवा. या सगळ्या रेसिपी मी माझ्या टाकून दिल्या आहे. त्याचबरोबर मटक्यातला मुरब्बा पण आवळ्याचा मी टाकलेला आहे. त्यासाठी मी परत सांगते, प्लेलिस्टमध्ये तुम्ही चॅनलवर जा, सबस्क्राईब करा लाल बटन दाबून आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सगळ्या माझ्या ह्या रेसिपीज बघू शकता. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या वाळवणीच्या खूप रेसिपी मी टाकलेल्या आहे. तर सुपारी बनवून तयार झाले आहे. याला एअरटाईट बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे. वर्षभर तुम्ही आवळा सुपारी खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.